साळगाव मतदारसंघातून शिवसेनेनं आज राजेश दाभोळकर यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. राजेश दाभोळकर यांनी या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि अनेक वर्ष ते साळगाव मतदारसंघामध्ये सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक काम करतात. तळागाळातला कार्यकर्ता. शिवसेनेच्या वाट्याला जे 5 मतदारसंघ आले त्यातला साळगाव आहे आणि ह्या वेळेला शिवसेना कुठल्याही परिस्थितीत साळगाव मतदारसंघ जिंकल्याशिवाय राहणार नाही. कारमधून आता महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष बाहेर पडला. ते धाडस आहे ढवळीकरांचं. मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना आवाहन करतो की त्यांनी सुद्धा आता गोव्याच्या जनतेच्या मनात जे आहे, सरकार बदलण्यासाठी गोव्याची जनता एक नवीन पर्याय शोधते, त्या भावना जाणून शिवसेना आणि गोवा सुरक्षा मंचच्या साथीनं महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष आला तर 1001% गोव्यामध्ये राजकीय परिवर्तन होईल. गोव्याला नवीन सरकार मिळेल, नवीन नेतृत्व मिळेल आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष जो या गोव्याच्या भूमीतला सगळ्यात जुना आणि लोकांमध्ये रुजलेला पक्ष आहे, त्यांनी ही भूमिका बजावण्यासाठी पुढे यायला पाहिजे. आणि शिवसेना अशी काही चर्चा झाली? हे पहा, अनेक चर्चा होत असतात. तशी झाली का स्पेसिफिक? त्या ताबडतोब उघड करणं आणि त्याला एक वेगळी चर्चेला तोंड फोडणं योग्य नाही. पण आमच्या सगळ्यांच्या भावना आहे की महायुती व्हावी, एक मोठी आघाडी व्हावी. आणि सुहास वेलिंगकरांनी तर त्यांना सुरुवातीपासून आवाहन केले आहे. त्यांचे जवळजवळ आम्ही 4 कार्यक्रम ठरवलेले आहेत. So when you say that you are supporting NGP, which has been sidelined by the BJP in Goa, do you do the same thing in Maharashtra also? आप गोवा के बारे में बात करो, महाराष्ट्र की बात महाराष्ट्र में होगी, महाराष्ट्राची गोष्ट महाराष्ट्रात होईल. गोव्यामध्ये आमचा बीजेपीशी कुठल्याही प्रकारचा अलायन्स नव्हतं आणि नाही.